नमस्कार. आपलं पुन्हा स्वागत आहे मायक्रोसॉफ्ट एक्सेलच्या या मराठी भाषेतील चॅनलमध्ये. कम्प्युटर्सतर्फे आपलं स्वागत. आज आपण आपल्या विद्यार्थ्यांची यादी, आपल्या कस्टमर्सची यादी, आपल्या सप्लायरची यादी, ज्यांच्याशी आपला संबंध येतो अशा सर्वांची यादी जर समजा आपण जन्मतारीख वाईज तयार केली असेल तर त्याला डेट वाईज अरेंज कसं करायचं की जेणेकरून आपल्याला त्यांना वाढदिवसासाठी शुभेच्छा देता याव्यात. कोणताही बिझनेस, कोणतंही बँकिंग सेक्टरमधले कस्टमर्स असू दे, पतसंस्थेचे कस्टमर असू दे, शाळेचे विद्यार्थी असू देत, क्लासेसचे विद्यार्थी असू देत, त्या सर्वांचं जन्मतारीख लक्षात ठेवणं हे फारच अवघड आहे आणि सर्वांना आपण फेसबुक किंवा इतर ॲपमध्ये घेऊ शकत नाही. तर आता साधी आपण एक्सेलमध्ये जर ती यादी तयार करून ठेवली असेल त्यांच्या जन्मतारखेप्रमाणे, तर आपल्याला ही यादी जन्मतारखेवाईज सॉर्ट करता येईल. अर्थात त्याच्यासाठी कोणतंही डायरेक्ट फंक्शन नाही आहे. जर आपण आत्ता ही डायरेक्टली डेट ऑफ बर्थप्रमाणे सॉर्ट केली, समजा मी ही रेंज हायलाईट करून घेतो, रेंज हायलाईट करण्याची आवश्यकता नाही, परंतु डेटा पूर्ण सिलेक्ट करून आपण रेंज हायलाईट करून घेऊ आणि कस्टम सॉर्ट. मला हे डेट ऑफ बर्थ वाईज सॉर्ट करायचं आहे. तर याच्यामध्ये काय झालं, 1973, 1978, 1982 असं आलेलं आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे अशा पद्धतीनं आलेलं नाही. आता मला ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये यायला आयदर मी अंडू करू शकतो किंवा सिरियल नंबरवरती सॉर्ट केलं असता मला पुन्हा ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये यादी मिळेल. तर मला इथं जानेवारी महिन्याच्या 1 तारखेपासून ते 31 डिसेंबरपर्यंतचं जन्मतारीख वाईज यादी इथे अरेंज करायची आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा टेक्स्ट फंक्शनचा वापर करणार आहे. आता आपल्याला या यादीमधील बर्थ डेट जे आहेत त्यातून डेट आपल्याला त्या डेटमधील महिना आणि तारीख ही वेगळी करायची आहे. तर टेक्स्ट C4 डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये 2 वेळा MM महिन्यासाठी महिन्यांचे अंक येतील, 2 वेळा DD वापरल्यामुळे तारखेचे अंक येतील. त्यानंतर आपण याला डबल क्लिक केलं असता सर्व विद्यार्थ्यांचे आपल्याला जन्मतारखेचे महिने आणि तारीख अशी मिळेल. आता आपल्याला ही यादी बर्थ डेट वाईज अरेंज करण्यासाठी म्हणून मी कर्सर बर्थ मंथ डे वरती ठेवलेला आहे. डेटामध्ये येऊन A to Z या कमांडने आपण सॉर्ट करू शकतो. तर आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या पद्धतीनं हा सर्व डेटा मिळेल. मध्ये ब्लँक लाईन असल्यामुळे पुढील डेटा आलेला नव्हता. आपण परत मॅन्युअली ड्रॅग करू आणि पुन्हा सॉर्टिंगची कमांड देऊ. आपला पूर्ण डेटा हा जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत व्यवस्थित सॉर्ट झालेला आहे. नंतर आपण हा कॉलम हाईड करू शकतो की जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेला तो कॉलम दिसणार नाही. हाईड करण्यासाठी हाईड कॉलम. आपली ही यादी महिन्यावाईज आहे. याच्यात पुढे आपल्याला पुढच्या सेशनमध्ये जानेवारी महिना वेगळा कसा फिल्टर करायचा, फेब्रुवारी महिना वेगळा कसा फिल्टर करायचा, किंवा काम करण्याची यादी टू डू लिस्ट असेल तर आजची कामं कोणती, उद्याची कोणती, पुढच्या आठवड्याची कोणती, पुढच्या महिन्याची, पुढच्या क्वार्टरची, अशा पद्धतीनेही आपल्याला फिल्टर करता येते. ते आपण पुढील सेशनमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच.